नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण कॉम्प्युटरची ब्लॉक डायग्राम पाहिली आणि त्याचे जे घटक आहेत त्यांची आपण माहिती घेतली. मेमरी, ॲड्रेस बस, डाटा बस, कंट्रोल बस, CPU, इनपुट आउटपुट डिव्हायसेस. मेमरीमध्ये ॲड्रेसेस असतात, ऑलरेडी त्याच्यामध्ये ॲड्रेस असतात. त्या ॲड्रेसवर आपण काय करत असतो, डाटा स्टोअर, म्हणजे जे डाटा स्टोअर करण्यासाठी ॲड्रेस असतो, म्हणजे घर असतं त्याचं, घराचा ॲड्रेस असतो, जी जागा असते त्याचा जो ॲड्रेस असतो तो ॲड्रेस त्याच्यामध्ये ऑलरेडी मेमरीमध्ये असतो. आणि त्या ॲड्रेसवर आपण काय करतो, डाटा स्टोअर करतो किंवा त्या ॲड्रेसवरचं माहिती आपण काय घेतो, काढून घेतो. हे झालं मेमरीमधले ॲड्रेस झाले. मेमरीचे ॲड्रेस समजा जर का 16 बिट जर का ॲड्रेस बस असेल, ॲड्रेस असेल, ॲड्रेसची क्षमता जर का 16 बिट असेल, तर तो जो ॲड्रेस किती आहे त्याच्यामध्ये मेमरीमध्ये, तर 000 म्हणजे 4 डिजिटचा जर का ॲड्रेस असेल, तर 16 बिटचा जर का असेल, तर 400FFFF एवढे ॲड्रेस आहेत. आणि एवढा डाटा, म्हणजे तेवढा डाटा आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो, स्टोअर करू शकतो. म्हणजे तेवढे 8 बिटचे डाटा आपण याच्यामध्ये स्टोअर करतो. आता त्याचा ॲड्रेस किती बिटचा आहे आणि त्याचा डाटा किती बिटचा स्टोअर करू शकतो, हे त्या प्रोसेसरच्या इनपुट डाटा स्टोअर करण्याच्या क्षमतेवर आणि ॲड्रेस स्टोअर ॲड्रेस घेण्याच्या क्षमतेवर अवलंबून आहे. 8085 आपण 16 बिट ॲड्रेस वापरणार आहोत आणि त्याचा डाटा आपण 8 बिटमध्ये वापरणार आहोत. 8 बिट डाटा ॲक्सेस करतो 8085 आणि 16 बिट त्याच्यामध्ये ॲड्रेस ॲक्सेस करतो. आता हा आहे प्रोसेसर आहे, नंतर मेमरी आहे, त्याचे इनपुट आउटपुट डिव्हायसेस आहेत आणि कंट्रोल बस, डाटा बस आणि ॲड्रेस बस, याची आपण माहिती घेतली. कंट्रोल युनिटच्या साहाय्याने काय केलं जातं, तर प्रत्येक घटकावर काय केलं जातं, नियंत्रण ठेवलं जातं आणि कोणी कुठलं काम करायचं सांगितलं जातं. म्हणजे कंट्रोल युनिट म्हणजे हे मेंदूप्रमाणे काम करतं. कंट्रोल युनिट काय कशाप्रमाणे काम करतं, मेंदूप्रमाणे काम करतं. आणि क्लॉक पल्स जे असते ती हृदयाप्रमाणे काम करते. त्या क्लॉक पल्सवर काय अवलंबून असतं, त्याचं कामाचा वेग अवलंबून आहे. म्हणजे 8085 जे क्लॉक फ्रिक्वेन्सी आहे ते 3 MHz आहे. म्हणजे क्लॉक पल जेवढी जास्त तेवढं काम करण्याचा वेग जास्त असतो. म्हणजे 1 सेकंदामध्ये 3×10^6 एवढे इन्स्ट्रक्शन्स तो प्रोसेसर घेतो. म्हणजे प्रोसेसरची क्षमता कशावर अवलंबून आहे, तर त्याची क्लॉक पल्स फ्रिक्वेन्सी किती आहे त्याच्यावर त्या प्रोसेसरची कार्य करण्याची क्षमता आहे. तर फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, तर तो किती इन्स्ट्रक्शन्सवर प्रोसेस करतो, किती सेकंदामध्ये किती इन्स्ट्रक्शनवर प्रोसेस करतो, त्याच्यावर त्या प्रोसेसरची क्षमता अवलंबून असते. आता हा प्रोसेसर इन्स्ट्रक्शनवर प्रक्रिया करतो आणि कशी करतो ते आपण पाहणार आहोत. त्याची इन्स्ट्रक्शन सायकल असते. म्हणजे एखादा प्रोग्राम आहे, प्रोग्राम म्हणजे काय, तर एक इन्स्ट्रक्शनचा संच असतो. म्हणजे ॲड्रेस असतात आणि त्या ॲड्रेसवर प्रोग्राम सेट ठेवला असतो. म्हणजे हे समजा ॲड्रेस असतील तर ह्या प्रोग्राममध्ये त्याच्या इन्स्ट्रक्शन्स ठेवलेल्या आहेत, प्रोग्रामच्या इन्स्ट्रक्शन ठेवल्या आहेत, या ॲड्रेसवर प्रोग्राम ठेवलेला आहे. तर हा प्रोग्राम म्हणजे इन्स्ट्रक्शनचा संच असतो आणि त्या इन्स्ट्रक्शनच्या संचवर तो काय करत असतो, प्रक्रिया करत असतो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी प्रोग्राम वापरलेला आहे त्या त्या ठिकाणी मायक्रोप्रोसेसरचा वापर केलेला असतो. म्हणजे प्रोग्राम हा कोण रन करतो, मायक्रोप्रोसेसर रन करतो. म्हणजे काय करतो, तो घेतो, एक्झिक्यूट करतो, त्याचं डिकोडिंग करतो आणि एक्झिक्यूट करतो. त्याला काय म्हणतो आपण इन्स्ट्रक्शन सायकल. इन्स्ट्रक्शन सायकल म्हणजे काय, फेचिंग, डिकोडिंग आणि एक्झिक्युटिंग. फेचिंग म्हणजे घेणे, म्हणजे माहिती घेणे, त्या माहितीचं डिकोडिंग करणे, म्हणजे त्या माहितीचं विश्लेषण करणे, आणि विश्लेषण केल्यानंतर ते काय करायचं हे समजल्यानंतर त्याचं अंमलबजावणी करणे, म्हणजे एक्झिक्यूट करणे. याला काय म्हणतो आपण, इन्स्ट्रक्शन सायकल म्हणतो. म्हणजे फेचिंग, डिकोडिंग आणि एक्झिक्युटिंग ही इन्स्ट्रक्शन सायकल आहे. तर फेचिंग म्हणजे काय आणि फेचिंग कसं करतो ते आपण पाहूया. आता एखादा प्रोग्राम जर का या ठिकाणी ठेवलेला असेल, यामध्ये 2007 जर का प्रोग्राम ठेवला आहे, 23 हा डाटा ठेवलेला आहे, आणि 2001 ठेवला आहे, 2002-3 असं वेगवेगळ्या ठिकाणी लोकेशनवर काय प्रोग्राम ठेवलेला आहे, इन्स्ट्रक्शन्स ठेवलेले आहेत, त्या इन्स्ट्रक्शन जर का रीड करायचे असतील तर आपण काय करतो, तर मायक्रो प्रोसेसरला आपण ॲड्रेस देतो. कुठल्या ॲड्रेसवर डाटा ठेवलेला आहे, समजा 7000 जर का 23 ठेवला आहे, मला 23 जर का रीड करायचा असेल, तर मी काय करणार आहे, ॲड्रेस मायक्रोप्रोसेसरला सांगणार. मायक्रोप्रोसेसर तो ॲड्रेस मेमरीमधून शोधून काढणार आहे. म्हणजे पहिल्यांदा काय होणार आहे, ज्यावेळेस रीड करतो त्यावेळेस काय होणार आहे, तर ॲड्रेस
लोकेट केलं जाणार आहे, म्हणजे लोक ॲड्रेस कुठं आहे, तो 7,000 अंक कुठं आहे, ॲड्रेस कुठं आहे तो पहिल्यांदा शोधून काढला जाणार आहे. तो अंक शोधल्यानंतर तो जो डाटा आहे तो कुठं फाईंड केला जाईल, पाहायला जाईल. आता हा डाटा वाचायचा का त्या लोकेशनवर डाटा राईट करायचा, ही इन्स्ट्रक्शन कोण देणार आहे, तर कंट्रोल युनिट देणार आहे. कंट्रोल युनिट काय करतं, आपल्याला माहिती रीड करायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ॲड्रेसवर असलेली माहिती आपल्याला काय करायची, वाचायची आहे. ते वाचण्यासाठी इन्स्ट्रक्शन देतो, मग RD ही इन्स्ट्रक्शन देतो, रीड इन्स्ट्रक्शन देतो. ती रीड इन्स्ट्रक्शन कंट्रोल बसने येते, ती इन्स्ट्रक्शन कुठून येते, कंट्रोल बसने येते. म्हणजे ॲड्रेसवरून ॲड्रेस लोकेशन फाईंड केलं जातं, आणि तो ॲड्रेस लोकेशन फाईंड केल्यानंतर ती माहिती वाचण्यासाठी कंट्रोल युनिटकडून सिग्नल येतो रीडचा, आणि तो रीडचा कंट्रोल बसमधून सिग्नल आल्यानंतर 7,000 वर ॲड्रेसवरची माहिती, 23 हा डाटा आहे, 7,000 हा ॲड्रेस आहे, आणि हा 23 हा काय डाटा आहे, हा डाटा काय केला जातो, रीड केला जातो. रीड केल्यानंतर तो डाटा डाटा बसनं मायक्रो प्रोसेसरला दिला जातो, तो डाटा मायक्रो प्रोसेसरला दिला जातो. म्हणजे ॲड्रेस बस डाटा बसनं मेमरीमधला डाटा प्रोसेसरकडे पाठवला जातो. म्हणजे ह्याला काय म्हणतो आपण, फेचिंग म्हणतो. फेचिंग म्हणजे काय, घेणे. फेचिंग म्हणजे काय, घेणे, म्हणजे डाटा घेतला जातो. ह्याला ही काय क्रिया झाली, फेचिंगची क्रिया झाली. म्हणजे मेमरीमधला माहिती प्रोसेसरकडे पाठवणे, त्याला काय म्हणतो आपण, फेचिंग म्हणतो. मेमरीमधली माहिती डाटा बसमधून प्रोसेसरकडे पाठवणे, त्याला आपण काय म्हणतो, फेचिंग म्हणतो. फेचिंग नंतर काय केलं जातं, तर तो माहिती आल्यानंतर त्या माहितीचं डिकोडिंग केलं जातं, म्हणजे त्याचं विश्लेषण केलं जातं. मग बेरीज करायची, वजाबाकी करायची, गुणाकार करायचा आहे, भागाकार करायचा, म्हणजे अर्थमॅटिक ऑपरेशन करायचं आहे का लॉजिक ऑपरेशन करायचं आहे, ते ठरवलं जातं. आणि ते लॉजिक ऑपरेशनमधलं कोणतं ऑपरेशन करायचं आहे किंवा अर्थमॅटिक ऑपरेशनमधलं कोणतं ऑपरेशन करायचं आहे ते ठरवलं जातं. म्हणजे ते डिकोडिंग केलं जातं, म्हणजे त्याचं काय करायची प्रक्रिया, कोणती प्रक्रिया करायची, एकदा डिकोडिंग केल्यानंतर मग डिकोडिंग नंतर परत एक्झिक्युशन केलं जातं, म्हणजे त्याच्यावर अंमलबजावणी केली जाते. म्हणजे बेरीज करायचं असेल तर बेरीज करायला सुरुवात केली जाते, म्हणजे बेरीज प्रक्रिया चालू केली जाते, त्याला काय म्हणतो आपण, एक्झिक्युशन. म्हणजे फेचिंग म्हणजे काय, तर मेमरीमधून डाटा घेणे, त्याला काय म्हणतो आपण, फेचिंग म्हणतो. आणि त्याचं डिकोडिंग केलं जातं, त्याचं विश्लेषण केलं जातं, आणि विश्लेषण केल्यानंतर त्याच्यावर अंमलबजावणी केली जाते, त्याला आपण काय म्हणतो, एक्झिक्युशन म्हणतो आपण. म्हणजे ही इन्स्ट्रक्शन सायकल आहे, म्हणजे डाटा घेणे, तो डिकोड करणे, डिकोड केल्यानंतर त्याची अंमलबजावणी करून तो इनपुट आउटपुट डिव्हाइसला देणे, म्हणजे फेचिंग, डिकोडिंग आणि एक्झिक्युशन. आता डाटा रीड करताना काय केलं जातं, तर ॲड्रेस सांगितला जातो. ॲड्रेस तर ऑलरेडी याच्यामध्ये असतात, तो फक्त ॲड्रेस शोधला जातो, कुठल्या ॲड्रेसवर डाटा आहे तो शोधला जातो. त्याला ॲड्रेस कुठला सांगितला आहे आपण, तर 7,000. आपलं जर डाटा रीड करायचा असेल तर ॲड्रेस काय आहे, 7,000 आहे. त्याच्यामध्ये डाटा किती आहे, 23 आहे. ॲड्रेसवर डाटा किती आहे, 23 आहे. 23 डाटा आपल्याला शोधून काढायचा आहे, आणि तो आपल्याला रीड करायचा आहे. तर काय केलं जातं, पहिल्यांदा मायक्रोप्रोसेसरनं तो ॲड्रेस शोधण्याची साठी ॲड्रेस पाठवला जातो, तो ॲड्रेस लोकेट केला जातो. हा 7,000 ॲड्रेस शोधून काढला जातो. 7,000 ॲड्रेस शोधून काढल्यानंतर त्याचा डाटा कोणता आहे, 23 आहे, तो फाईंड केला जातो. तो फाईंड केल्यानंतर तो रीड करायचा असेल तर कंट्रोल युनिटकडून रीड ही इन्स्ट्रक्शन येते. कंट्रोल युनिटकडून कोणती इन्स्ट्रक्शन येते, रीड इन्स्ट्रक्शन येते. आणि रीड इन्स्ट्रक्शन आल्यानंतर या कंट्रोल बसमधून रीड इन्स्ट्रक्शन येते, ह्या ॲड्रेस बसमधून येत नाही किंवा डाटा बसमधून येत नाही, कंट्रोल बसमधून रीड इन्स्ट्रक्शन येते. आणि ती रीड इन्स्ट्रक्शन आल्यानंतर हा जो 7,000 वरचा डाटा आहे, 23 इन्फॉर्मेशन आहे, ती इन्फॉर्मेशन या ॲड्रेस बसमार्फत प्रोसेसरला पाठवली जाते. हे झाली रीडचं ऑपरेशन झालं. नंतर ज्यावेळेस राईट करायचं असेल, आपल्याला ज्यावेळेस डाटा राईट करायचा असेल, म्हणजे आपला एखादी प्रोसेस केल्यानंतर जे आलेलं जे उत्तर आहे, ॲन्सर आहे, रिझल्ट आहे, तो आपल्याला जर का स्टोअर करायचा असेल, मेमरीमध्ये साठवून ठेवायचा असेल, तर राईट ही प्रक्रिया केली जाते. राईट प्रक्रिया करण्यासाठी काय केलं जातं, तर ॲड्रेस सांगितला जातो. कुठं राईट करायचा, तो पहिल्यांदा ॲड्रेस लोकेट केला जातो. आपल्याला जर का 7,003 जर का डाटा स्टोअर करायचा असेल, 7,003 जर का डाटा स्टोअर करायचा असेल, तर पहिल्यांदा ॲड्रेस सांगितला जातो मायक्रोप्रोसेसरकडून. तो ॲड्रेस सांगितल्यानंतर तो ॲड्रेस शोधून काढला जातो. तो ॲड्रेस शोधल्यानंतर पुढची इन्स्ट्रक्शन ही कंट्रोल युनिटकडून येते. कंट्रोल युनिट काय येते, तर राईट इन्स्ट्रक्शन येते. कंट्रोल युनिटकडून राईट इन्स्ट्रक्शन येते. कोणत्या बसमधून येते, तर कंट्रोल बसमधून येते. कंट्रोल बसमधून राईट इन्स्ट्रक्शन आल्यानंतर तो जो डाटा आहे, तो 23-25 डाटा आपल्याला स्टोअर करायचा आहे. 7,003 आपल्याला किती डाटा स्टोअर करायचा आहे, तर 25 डाटा स्टोअर करायचा आहे. मग ॲड्रेस शोधून काढलेला आहे, राईटची इन्स्ट्रक्शन आलेले, मग हा जो प्रोसेसरकडून डाटा पाठवला जातो, हा डाटा बसनं डाटा पाठवला जातो, आणि तो 7,003 या लोकेशनवर तो काय केला जातो, स्टोअर केला जातो आणि त्या ठिकाणी सेव्ह केला जातो. म्हणजे राईट करताना
ॲड्रेस लोकेट केला जातो. ॲड्रेस लोकेट केल्यानंतर कंट्रोल युनिटकडून राईटची इन्स्ट्रक्शन येते. राईटची इन्स्ट्रक्शन आल्यानंतर मग प्रोसेसरकडून डाटा मेमरीमध्ये जातो आणि तो स्टोअर केला जातो. म्हणजे दोन क्रिया, रीड आणि राईट क्रिया केली जाते. आता रीड म्हणजे काय, तर डाटा घेतो आपण, प्रोसेसर काय करतो, मेमरीमधून डाटा घेतो, त्याला काय आपण म्हणतो, रीड म्हणतो. मेमरीमधून डाटा प्रोसेसरला पाठवणे त्याला काय म्हणतो आपण, रीड म्हणतो. आणि प्रोसेसरकडून मेमरीमध्ये डाटा ठेवणे, स्टोअर करणे, त्याला आपण काय म्हणतो, राईट म्हणतो. म्हणजे घेणे म्हणजे रीड, स्टोअर करणे, पाठवणे, प्रोसेसरकडून मेमरीकडे पाठवणे, त्याला आपण काय म्हणतो, राईट म्हणतो. म्हणजे रीड म्हणजे काय ते तुम्हाला समजलं, राईट म्हणजे काय ते समजलं. आता तुम्ही जर का ॲड्रेस बस, डाटा बस आणि कंट्रोल बस हे तीन बसचं जर का निरीक्षण केलं, तर ॲड्रेस बस ची दिशा एकच आहे. म्हणजे एका दिशेकडून प्रवाह होतो, म्हणजे प्रोसेसरकडून मेमरीकडेच फक्त ॲड्रेस जातो. मेमरीकडून ॲड्रेस प्रोसेसरकडे येत नाही, कारण की मेमरीमध्ये ऑलरेडी सर्व ॲड्रेस आहेत. मेमरीमध्ये ऑलरेडी सर्व ॲड्रेस आहे, 0000 ते FFFF हे ॲड्रेस ऑलरेडी मेमरीमध्ये आहेत. त्या लोकेशन्स ऑलरेडी ते तयार आहेत, रेडी आहेत. ते रेडी लोकेशन्स फक्त फाईंड करायचे असतात, म्हणून फक्त प्रोसेसरकडून ॲड्रेस येतो. प्रोसेसरकडे ॲड्रेस पाठवला जात नाही, प्रोसेसरकडून ॲड्रेस सांगितला जातो. म्हणून ॲड्रेस बसची डायरेक्शन एक आहे, एकाच दिशेनं त्यामध्ये डाटाचं वहन होतं, ट्रान्सफर केला जातो. डाटा बसमध्ये मात्र तसं नाही आहे. डाटा बसमध्ये काय केलं जातं, तर मेमरीमधला डाटा प्रोसेसरला पाठवला जातो, किंवा प्रोसेसरमधून प्रक्रिया केलेला जे रिझल्ट आहे तो रिझल्ट काय केला जातो, तर त्या मेमरीमध्ये पाठवला जातो आणि स्टोअर केला जातो. म्हणजे दोन्ही दिशेनं, म्हणजे मेमरीमधला डाटा प्रोसेसरमध्ये आला पाहिजे, प्रोसेसरमधला डाटा मेमरीमध्ये गेला पाहिजे. म्हणजे दोन्ही दिशेनं तो डाटा, डाटाचं वहन होतं. म्हणजे हे बाय डायरेक्शनल डाटा बस आहे, दोन्ही दिशेला त्याचं वहन होतं. आणि कंट्रोल बस जी आहे ते कंट्रोल युनिटकडून फक्त आदेश दिला जातो. कंट्रोल युनिटला कोणी आदेश देत नाही, मेंदूला कोणी आदेश देत नाही, मेंदू सर्व अवयवांना आदेश देतो. तसं कंट्रोल युनिट मेमरी, ॲरिथमॅटिक लॉजिक युनिट, डिकोडिंग युनिट, मेमरी, रेजिस्टर, इनपुट आउटपुट सगळ्यांना आदेश देण्याचं काम कंट्रोल युनिट करतं. आणि कंट्रोल युनिटकडून ज्या सिग्नल येतात ते एकाच दिशेने येतात. मेमरीकडून कंट्रोल युनिटला सिग्नल जात नाही, कंट्रोल युनिटकडून मेमरीला सिग्नल जातो. म्हणजेच प्रोसेसरकडून, प्रोसेसरला सुद्धा सिग्नल कंट्रोल युनिटकडून जातो. त्यामुळे त्याचं जर बसची डायरेक्शन आहे ती युनिक डायरेक्शन आहे. म्हणजे एकाच दिशेने त्याचा डाटा वाहतो. डाटा फक्त पाठवण्याचं काम केलं जातं कंट्रोल बसनं, डाटा कंट्रोल युनिटकडे घेतला जात नाही. म्हणजे बसची डायरेक्शन, ॲड्रेस बसची डायरेक्शन एकाच दिशेनं प्रवाह, एकाच दिशेने डाटा जातो. डाटा बसचं मात्र माहिती ही दोन्ही दिशेला जाते, आणि कंट्रोल बसचीसुद्धा एकाच दिशेनं माहिती जाते. म्हणून ॲरो जे दाखवलेले आहेत ते ॲरो सिम्बॉलमध्ये जे दाखवले आहेत ॲरो हे एकाच दिशेने दाखवले. ॲड्रेस बसचा प्रोसेसरकडून मेमरीकडे जातो आहे, डाटा बसचा ॲरो मात्र दोन्ही बाजूला आहे, मेमरीकडे पण जातो आणि प्रोसेसरकडे जातो. आणि कंट्रोलसुद्धा एकाच दिशेला ॲरो दाखवलेला आहे. आता हे झालं, रीड म्हणजे डाटा घेणे, राईट म्हणजे डाटा मेमरीकडे पाठवणे आणि स्टोअर करणे. आता हे इन्स्ट्रक्शन सायकल, ह्याच इन्स्ट्रक्शन सायकलप्रमाणे मायक्रोप्रोसेसर काम करतो, आणि जे सर्व मायक्रोप्रोसेसर आहेत, कॉम्प्युटर आहे, तो काम करतो. एक इन्स्ट्रक्शन रन करण्यासाठी एक इन्स्ट्रक्शन सायकल वापरली जाते. म्हणजे डाटा घेणे, ॲड्रेस पाठवला जातो, ॲड्रेस पाठवल्यानंतर ॲड्रेसमधला डाटा कंट्रोल सिग्नलने जर का राईट सांगितलं तर तो इतर राईट करण्यासाठी सूचना येते, आणि तो डाटा प्रोसेसरकडून मेमरीमध्ये स्टोअर होतो. दुसरी प्रोसेस आहे ती रीड आहे. रीडमध्ये काय केलं जातं, तर ॲड्रेस सांगितला जातो, तो ॲड्रेस शोधून काढला जातो. ॲड्रेस शोधल्यानंतर तो ॲड्रेस मधला डाटा रीड करण्याची इन्स्ट्रक्शन कंट्रोल युनिटकडून येते, आणि मग कंट्रोल युनिटमुळे मेमरीमधली माहिती प्रोसेसरकडे पाठवली जाते. म्हणजे एक सायकल आहे. रीडमध्ये काय केलं जातं, ॲड्रेस पहिल्यांदा सांगितला जातो, ॲड्रेसमधला डाटा कोणता आहे तो बघितला जातो, आणि तो डाटा कंट्रोलनं रीड सिग्नल दिल्यानंतर तो काय केला जातो, तो प्रोसेसरकडे पाठवला जातो. हा डाटा कुठं जातो, प्रोसेसरकडे जातो. नंतर राईटमध्ये काय होतं, तर ॲड्रेस पहिल्यांदा फाइंड केला जातो, ॲड्रेसमधला डाटा, डाटा तो ॲड्रेसमध्ये आपल्याला स्टोअर करायचा आहे, किती 25 स्टोअर करायचा आहे. मग त्यासाठी पहिल्यांदा काय केलं जातं, कंट्रोल युनिटकडून काय केलं जातं, राईटची इन्स्ट्रक्शन दिली जाते. राईटची इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर हा जो 25 डाटा आहे तो त्या ॲड्रेसवर काय केला जातो, स्टोअर केला जातो. म्हणजे ॲड्रेसवर काय केला जातो, स्टोअर केला जातो. म्हणजे इन्स्ट्रक्शन सायकल, फेचिंग, डिकोडिंग आणि एक्झिक्युटिंग
याच पद्धतीनं सर्व प्रोसेसर्स काम करतात. आत्तापर्यंत जेवढे प्रोसेसर आहेत ते सर्व प्रोसेसर फेचिंग, डिकोडिंग आणि एक्झिक्युटिंग. फेचिंग म्हणजे काय, तर माहिती घेतली जाते. डिकोडिंग म्हणजे जर विश्लेषण केलं जातं, डिकोडिंग केलं जातं आणि विश्लेषण केल्यानंतर ते अंमलबजावणी म्हणजे एक्झिक्युटिंग केलं जातं. अंमलबजावणी म्हणजे एक्झिक्युटिंग केलं जातं. अंमलबजावणी केल्यानंतर जे आउटपुट मिळतं ते परत इनपुट आउटपुट डिव्हाइसेसला पाठवलं जातं. ह्याला काय म्हणतो आपण, इन्स्ट्रक्शन सायकल. मायक्रोप्रोसेसरची इन्स्ट्रक्शन सायकल फेचिंग, डिकोडिंग आणि एक्झिक्युटिंग आहे. आणि रीड ऑपरेशन आणि राईट ऑपरेशन हे आपण या दोन गोष्टी आपण पाहिल्या. रीड म्हणजे काय, तर डाटा घेतो मेमरीकडून, डाटा प्रोसेसरला दिला जातो, पाठवला जातो. राईट म्हणजे काय, प्रोसेसरकडून माहिती मेमरीमध्ये स्टोअर केली जाते. म्हणजे रीड म्हणजे घेणे, राईट म्हणजे देणे. आज आपण इन्स्ट्रक्शन सायकल म्हणजे काय पाहिलं, रीड डाटा करतो म्हणजे काय पाहिलं, आणि राईट करतो म्हणजे काय आपण पाहिलं. धन्यवाद.